या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय सकाळच्या टॉप न्यूज। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील व्यापारी बागायतदार व्यावसायिकांना कोकण रेल्वेच्या माध्यमातून मालाची आवक-जावक करण्यासाठी जिल्ह्यातच पार्सल बुकिंग सेंटर सुरू करण्याची ग्वाही केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स, इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चरच्या पदाधिकाऱ्यांना दिली आहे। घरात कोणीच नसल्याची संधी साधून इंसुली सावंटेम येथील प्रथमेश राणे यांच्या घरात अज्ञात चोरट्यानं चोरी करून तब्बल 2.5 तोळ्याचा हार लंपास केलाय। भरवस्तीत चोरीचा प्रकार घडल्यानं परिसरात भीतीचं वातावरण आहे। दरम्यान आपल्या घरात चोरी झाल्याचं लक्षात येताच राणे यांनी बांदा पोलीस ठाण्यात चोरीची तक्रार दिली आहे। मुख्यमंत्र्यांचा अभिनंदनाचा ठराव आणि मागील सभेत सत्ताधाऱ्यांनी विरोधकांच्या विकास कामांचा बहुमतावर रद्द केलेला ठराव, या दोन विषयावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये झालेल्या जोरदार खडाजंगीनं देवगड जामसंडे नगरपंचायतीची सर्वसाधारण सभा वादळी ठरली। मुख्यमंत्र्यांच्या अभिनंदनाच्या ठरावावरून 10 मिनिटांसाठी नगराध्यक्षांनी सभेचं कामकाज स्थगित केलं। यावेळी पाणी, कचरा आणि स्वच्छता या प्रश्नांसाठी विशेष सभा घ्यावी अशी मागणी विरोधी नगरसेवकांनी केली। देवगड जामसंडे नगरपंचायतीची सर्वसाधारण सभा नगरपंचायतीच्या सभागृहात नगराध्यक्ष साक्षी प्रभू यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली। या सभेला उपनगराध्यक्ष मिताली सावंत, मुख्याधिकारी संतोष शिर्गे, स्वच्छता समिती सभापती विशाल मांजरेकर उपस्थित होते। शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदावरील दावा सोडलाय। राष्ट्रवादी काँग्रेसनं कुणालाही मुख्यमंत्री करावं, आम्ही आमचा दावा मागे घेतोय हे सांगण्यासाठी उद्धव ठाकरे शरद पवार भेट झाल्याचा दावा शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी केलाय। सत्तांतर आणि राजकीय भूकंपाच्या चर्चांना सध्या राज्यात वेग आलाय। या पार्श्वभूमीवर या दाव्याला महत्त्व प्राप्त झालंय। जागतिक आरोग्य संघटनेनं भारतातील आणखीन एका कप सिरपच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलाय। भारतातील एका कप सिरपला दूषित सांगितलं आहे। मंगळवारी रात्रीच्या सुमारास जागतिक आरोग्य संघटनेनं मार्शल आयलंड आणि मायक्रोनेशियामध्ये एका भारतीय कंपनीचं कप सिरप दूषित असल्याचं WHOनं म्हटलंय। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।